Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. I think largely politics has become, because of one particular party's narrative, politics of divisiveness, politics of hate, and irrelevant issues to the election. Whenever there is an election that goes a little on the edge, irrelevant issues are brought up to that election. Of course, they're relevant to the society, they're relevant to the country, but not at that moment. The local issues are ignored, states' issues are ignored, and it's put on a different pitch. So, of course, I would put my views as this. बिलकुल नाही, जे काही असतं ते खुलेपणात असतं. राऊत साहेबांनी जाहीर केलेलं की जर उत्पल परिकरजी लढत असतील स्वतः आणि त्यांच्यासमोर जे काही उमेदवार आहेत, जर अशी काही लढत झाली तर आम्ही मागे घेऊ. आमच्याकडे वेलिंगकरजी बसले, मी त्यांचं पण आभार मानतो, कारण त्यांनी स्वतःहून पक्षाचा जो काही एक विनंती होती ती मान्य केली. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की शिवसेनेने जी काही मैत्री जपायची होती ती खुलेपणे जपलेली आहे. जे काही बोलायचं होतं ते खुलेपणात झालेलं आहे. आणि असंच साफ आणि स्वच्छ मनाने आम्ही जो काही त्यांना पाठिंबा दिलेला आहे परिकरजींना, तो साफ आणि स्वच्छ मनाने दिला. कुठेही छुप्या बैठका झाल्या नाहीत. नाही, इथे काटेकोरप्रमाणे आम्ही त्याच पद्धतीने जसं महाराष्ट्रामध्ये आम्ही पर्यावरण जपत आहोत आणि विकास करत आहोत, शाश्वत विकास करत आहोत. मला वाटतं कुठेही दुसरीकडे देशात उदाहरण नसेल जसं शिवसेना तिथे आणि महाविकास आघाडी करत आहे, तसंच आम्ही इथे कार्य करू. जे काही पर्यावरणासाठी चांगलं करायचं आणि लोकांसाठी चांगलं करायचं ते आम्ही करू. ई वचननामा हा गोव्यातल्या जनतेपर्यंत पोहोचलेला आहे. पण मी आदित्यजींना विनंती करतो की त्यांनी तो फक्त एकदा आपल्या समोर प्रसिद्ध करावा.